नव्हती एवढी, पण तुझा आवड झाल्यामुळे आला दबाव थोडा. पण क्रिकेटचा खेळ हा सांघिक खेळ आहे. प्रथमेश जरी आउट झाला तरी देखील तुमची नैतिक जबाबदारी आहे. जे पुढे खेळणार आहेत त्यांनी सुद्धा संयमाने खेळ करायचा होता, पण तसा खेळ झाला नाही. काय चुकलं नक्की? डॉट बॉल जास्त गेले त्याच्यामुळे. यापुढील जी चूक झाली आहे ती पुढे चूक मध्ये बदल होईल का, सुधारणा होईल का, कशा पद्धतीने होणार? नक्कीच होतील. नचूला सांगू आम्ही, थोडं प्रोत्साहन देऊ बॅटिंग. ऑल द बेस्ट फॉर युअर नेक्स्ट मॅच. खूप चांगल्या पद्धतीने हा खेळ कम्प्लीट केला. एका बॉल मध्ये चार धावांची गरज असताना मात्र एक गोल्डन चौकार अतुल पटेलच्या बॅट मधून आला आणि संदप संघ हा विजयी झालाय. सोनपळाच्या घशातून हा विजय परत आणलेला आहे. नेक्स्ट मॅच सुरू होते सुळेगाव विपक्ष आगासन. आणि जसा पुढचा सामना सुरू होईल मी मायक्रोफोन आमंत्रित करतो मिस्टर राहुल भोईर सरांना आणि मिस्टर नरेश डोमे सरांना. थँक्यू. बॅक टू क्रिकेट, बॅक टू कॉमेंट्री बॉक्स. स्क्रीनवरती आपण बघत होतो मॅन ऑफ द सिरीजची गाडी जी सर्व खेळाडूंचं लक्ष वेधून घेते. रबर बॉल क्रिकेट स्पर्धांमध्ये पहिल्यांदाच बाईक मॅन ऑफ द सिरीजसाठी बक्षीस या स्पर्धेच्या माध्यमातून आपण बघतोय. त्यामुळे या स्पर्धांना देखील किती महत्त्व अलीकडे येतंय आणि या स्पर्धा देखील किती महत्त्वाच्या ठरत आहेत आयोजकांसाठी, खेळाडूंसाठी, याचं देखील प्रत्यय आपल्याला इथे येतोय. ट्रॉफी ज्या आहेत, किंग्स ट्रॉफी आपण पाहतो, या ट्रॉफींसाठी मोठी लढाई येणारे अजून दोन दिवस आपण मैदानामध्ये बघणार आहोत. आणि खूप छानसं चित्र आहे, तिरंगा रंग, तीन कलरची जी भारतीय तिरंगा रंगाची जी ट्रॉफी आहे ती मॅन ऑफ द सिरीजसाठी असणार आहे. आपण बघतोय स्क्रीनवरती. आणि हे आमचे सगळे मान्यवर आहेत, विशेष म्हणजे ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय, आदरणीय समाजसेवक पांडुरंग दीनानाथ संते, त्यांच्या सुकन्या प्रियंका ते अक्षय पाटील, स्क्रीनवरती त्यांना आपण बघू शकता. मैदानामध्ये देखील मॅच सुरू झालेली आहेत. माझ्या समवेत राहुल भोईर भोईर सर आहेत आणि त्यांच्याकडे देखील आपण निश्चित प्रकारे येतोय की या सामन्याविषयी जी चोळेगाव आणि आगासन या दोन मातब्बरांमध्ये ही लढाई आहे. दोन्ही संघांनी अनपेक्षित विजय पहिल्या फेरीमध्ये मिळवलेले आहेत. मातब्बरांना चारिमुंडचित केले आणि आता एकमेकांसमोर उभे राहिलेत. राहुल सर. नक्कीच नरेश सर, ही मॅच आपल्याला भरपूर चांगली पाहायला मिळेल. मग त्याच्या अगोदरची लो स्कोर जी मॅच काय आपल्याला पाहायला भेटली, अप्रतिबल जबरदस्त दोन्हीही ज्या टीम होत्या त्यांनी मात्र खूप चांगल्या प्रकारचा खेळ केला. कमी धावा नक्कीच बनवल्या गेल्या पहिल्या इनिंगमध्ये सोनारपाडा संघानं. मात्र सोनारपाडा संघानं देखील एवढ्या इझिली तो सामना जिंकून दिला नाहीये. मात्र अतुलची उल्लेखनीय कामगिरी, पोल करण्याचा प्रयत्न, टॉपेश लागून चेंडू इष्टांच्या मागे, प्रोटेक्शन आहे, चेंडू चोचून फेक केली जाईल तोपर्यंत पहिली धाव आपल्याला धावापलकावरती पाहायला मिळेल. एकूण या दोन धावा, माफ करा, धावापलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. सांघिक दोन धावा. आशिष पहिल्या षटकामध्ये चोळेगाव टीम कडनं सलामीचा गोलंदाज विराज मुंडे स्टॅकिंग इनला सज्ज खेळण्यासाठी फलंदाज. चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो आणि कीपर कडनं पुन्हा एकदा झाली आहे चूक. अजून एक धाव इथनं मिळतीय आणि एका धावीच्या मदतीनं संघाची धावसंख्या एक न पुढे जाते. धावसंख्या स्कोरबोर्ड वरती तीन. स्टंपला लागून गेला होता चेंडू, मात्र बेल्स पडणं गरजेचं आहे. दरम्यान समोरच्या दिशेनं खेळलेत फटका, तिथे फिल्डर उपस्थित आहेत, चेंडू चोचून फेक करतील. तोपर्यंत दोन धावा इथं मिळतील. करण बेडेकर पहिल्या मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅच ठरला होता, ज्यानं खूप चांगल्या प्रकारचा खेळ केला होता, तोच आपल्याला करण बेडेकर आता मात्र पाहायला मिळतो स्टार्टिंग इनला. आणि विराज मुंडे असे दोन आघाडीचे फलंदाज ओमसाई क्रिकेट संघ आगासनच्या माध्यमातून त्यांच्या अगेन्स्ट आपल्याला संघ पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये चोळेगाव संघाची धावसंख्या आहे स्कोरबोर्ड मध्ये एकूण आपल्याला पाच पाहायला मिळते. पहिल्या षटकाचा खेळ मार्ग असते. आशिष चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो, बाउन्सर होता हा आणि डॉट बॉल. सुंदर गोलंदाजी आशिषने पहिल्या देखील मॅच मध्ये खूप चांगली गोलंदाजी केली होती, तोच आपल्याला आशिष पाहायला मिळतोय या षटकामध्ये.
नो बॉल चा इशारा अंपायर चा आलाय. स्क्वेअर लेग चा अंपायर कडू तिकडे उपस्थित आहेत. एक धाव तर धावून कंप्लीट झाली आहे पूर्ण. 1+1 एकूण या दोन धावा मिळतील. नो बॉल आहे. पुढचा चेंडू फ्री डिगल. प्रतीक देखील आता मात्र टीम मध्ये आलेत. पहिल्या मॅच मध्ये प्रतीक आपल्याला पाहायला भेटले नव्हते, मात्र या मॅच मध्ये आपल्याला प्रतीक देखील इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतात. सोलेगावचे सिनियर खेळाडू. फ्री बॉल. चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. खूप सुंदर हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. चांगली चेंडूची पिचिंग आपल्याला पाहायला मिळते. विकेट टू विकेट गोलंदाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज आशिष. तर पहिल्या षटकाचा सांघिक खेळ कंप्लीट झाला आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. स्कोर कार्ड मध्ये एकूण 7 धावा. पहिल्या इनिंगचा खेळ मार्गस्थ आहे. लो स्कोरच्या मॅचेस देखील भरपूर चांगल्या होतात. एज अ प्रत्यक्ष उदाहरण आपण याच्या अगोदरची मॅच बघितली सोनारपाडा विरुद्ध संदप. शेवटच्या बॉलपर्यंत मॅच आली होती आणि अखेर मात्र सामना अतुल पाटीलनं जिंकून दिला संदप टीमला. पहिल्या ओव्हरचा खेळ संपला. संघाची धावसंख्या धावपलकावरती आपल्याला पाहायला मिळते. विकी पाटील सेकंड ओव्हरला या दरम्यान झाली सुरुवात. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न नक्की झाला. चेंडू मात्र लॉंग लेगच्या दिशेनं जातोय. चेंडू शोधून फेक केली जाईल. स्वर लेग मध्ये चेंडूची आपल्याला फील्ड पाहायला भेटली. तोपर्यंत मी इथे एक धाव. एखादा विषय मदतीनं संघाची धावसंख्या एकनं पुढे जाते. धावसंख्या स्कोर बोर्ड वरती एकूण आपल्याला 8 पाहायला मिळते. दुसरं 9 धावा स्कोर बोर्ड वरती. या दोन धावा चांगला फटका ऑफसाईडला. खूप चांगला आपल्याला फटका पाहायला मिळतो. गॅप शॉट सिलेक्शन जबरदस्त हा फटका होता. एक्स्ट्रा कव्हरला बीट करून चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या आपल्याला 13 पाहायला मिळते. विकी पाटील लेफ्ट हॅम गोलंदाज. बॉटमनचा सुंदर वापर. खूप चांगला फटका. मिड विकेल तिथे फिल्डर उपस्थित आहेत. चेंडू चोचून फेक करतील. तोपर्यंत 2 धावा तर इथनं धावून घेतल्या जातील. विराज आणि निल्सन. विराज आणि करण आलेत सलामीवीर. संघाची धावसंख्या 2 जाते पुढे. स्कोर कार्ड एकूण आपल्याला 15 पाहायला मिळतोय. 4 ओव्हरची ही मॅच आहे. खूप चांगला खेळ आपल्याला आजच्या देखील दिवसामध्ये पाहायला मिळतो या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेचा फटका चांगला आहे. प्रॉपर टायमिंग आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू मिड विकेटच्या दिशेनं हा लांब बल्ल्याचा येणारा किंग्ज षटकार. जबरदस्त हा फटका करण बेडेकरचा. संघाची धावसंख्या 6 जाते पुढे. स्कोर कार्ड 21 आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त बॅटिंग करण बेडेकर. पहिल्या मॅच मध्ये मन ऑफ द मॅच ठरला होता. चांगली त्याची आपल्याला कामगिरी पाहायला भेटली होती आणि या देखील मॅच मध्ये चांगली बॅटिंग. या दरम्यान आताचा मात्र चेंडू आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. कमबॅक करत असताना गोलंदाज विकी दिगल. चेंडू आला डॉट. पुढचा चेंडू. या दरम्यानचा हा चेंडू देखील आपल्याला भरपूर चांगला पाहायला मिळतो आणि पूर्णपणे गोलंदाज फिट देखील नाहीयेत. विकी तरी देखील मात्र प्रयत्न करतोय जास्तीत जास्त चांगलं करण्याचं या मॅचमध्ये. एकूण षटक क्रमांक 2 या दरम्यान कंप्लीट झालं आणि 2 ओव्हरच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते
स्कोर कार्ड मध्ये 21 धावा, पहिल्या ओव्हर मध्ये फक्त 7 धावा खर्च केल्या आशिषनं, मध्ये या षटकामध्ये विकी पाटील ने एकूण 14 धावा खर्च केल्या आणि 2 ओव्हरच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर बोर्ड वरती 21-21 वर। विक्रांत तिसऱ्या ओव्हर मध्ये गोलंदाजी मार्क वरती, पहिल्या सामन्यामध्ये खूप चांगली कामगिरी विक्रांतने केली होती, चांगली बॅटिंग, VCC उसरगड टीमलाच पराभूत केलं होतं पहिल्या मॅच मध्ये सोलेगाव टीमनं। विक्रांत पाटील ओव्हर द विकेट ना, महत्वाची विकेट, लीडिंग एज आणि इष्टांच्या मागे विकी तिथे उपस्थित होते, परतावा लागेल फलंदाज विराजला मैदानाच्या बाहेर, लागणारा हा पहिला धक्का आगासन संघाला खेळाडू बाद। चला थोडस फास्ट झालं आपण, निलसन थोडं सहकार्य करा, जास्त वेळ घेऊ नका। एकदा झाली आहे सुख, आता मात्र इष्टांच्या मागे बॅटकटचा इशारा DJ ब्रावोचा देखील आपल्यापर्यंत आला, याच्या अगोदर चांगला झेल पकडला होता विकी पाटीलनं, मात्र आता चूक झाली आहे। विक्रांत पाटील या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाज, स्टार्टिंग एंडला सज्ज, पुन्हा एकदा खेळण्यासाठी सलामीवीर फलंदाज करण बेडेकर। निल्सन वन डाऊन लागलेत फलंदाज, ओव्हर द विकेटनं चांगला चेंडू, चेंडूने बॅटचा संपर्क बरोबर आला नाहीये, विकेट टू विकेट आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते विक्रांत पाटीलची या मॅचमध्ये। या सिंगलच्या मदतीनं संघाची धावसंख्या जाते 1 पुढे, धावसंख्या स्कोअर कार्डमध्ये आपल्याला 23-23 वरती धावसंख्या पाहायला मिळते। तिसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ आहे, शांत आपल्याला वातावरण देखील पाहायला मिळतोय। पुन्हा एकदा अंड्रेस हा फटका, प्रतीक तिथे उपस्थित आहेत, फिल्डर चेंडू शोधून फेक करतील, दरम्यान मिळणार आहेत या 2 धावा आणि 2 धावीच्या मदतीनं संघाची धावसंख्या दोन पुढे जाते, धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर कार्ड वरती 25 धावा आपल्याला धावा फलकावरती पाहायला मिळतात। सिंगल डबलकडे जास्त लक्ष आता मात्र आगासन टीमनं दिलंय, धावसंख्या थांबू दिली नाहीये, स्कोर कार्ड सुरूच आहे। बॅकवर्डला जाऊन कट केला, खूप चांगला फटका स्लॅश करत असताना आणि चेंडू जाईला बाउंड्री लाईनच्या बाहेर, निल्सन मडवीच्या बॅटमधून हा चौकार। विक्रांत ओव्हर द विकेट ना, ऑनड्राइस हा खूप चांगला फटका, द डीप मध्ये द फिल्डर उपस्थित आहेत, मिड विकेटला फिल्डिंग दरम्यान चांगली झाली आहे तोपर्यंत मिळतील या 2 धावा। अंपायरचा इशारा आपल्यापर्यंत आला, षटक क्रमांक 3 देखील झाले कंप्लीट, 3 ओव्हरचा खेळ संपला, संघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर कार्ड वरती 31 धावा, अजूनही इथनं मात्र एका षटकाचा खेळ बाकी आहे। या पुढच्या दोन्ही टीमनं सज्ज राहायचं आहे, कुशाल स्पोर्ट्स सापाडे विरुद्ध आपल्याला सामना पाहायला मिळेल उत्तर शिव, दोन्ही टीमच्या कॅप्टननं इनिंग ब्रेक मध्ये लगेचच आमच्या व्यासपीठावरती यायचं आहे, तिथे टॉस बॉक्स आहे, प्रेझेंटेशन बॉक्स आहे, तिथे मात्र टॉस केला जाईल या पुढच्या मॅचचा। निश्चित राहुल सर, आपण बघतोय की करणचं कौतुक करा तेवढं थोडंच आहे, कन्सिस्टन्सी सातत्यपूर्ण फलंदाजी करणनं या स्पर्धेत आज दिवसभरामध्ये दाखवलेली आहे। या अगोदरच्या सामन्यामध्ये सुद्धा करण चमकला होता, सुरुवातीपासून त्यानं आपल्या संघासाठी आघाडीवरती ठेवत 25 धावांची खेळी उभारली होती। या सामन्यामध्ये देखील एक षटकार एक चौकार खेचत करणनं पुन्हा एकदा
आगासन संघाची धुरा सांभाळलेली आहे आणि विकेटचं बटन करणची प्रशंसा नक्की सुरू होती नरेश सरांच्या मार्फत. आता करणला जायचं परतावं लागेल मैदानाच्या बाहेर खेळाडू बात अपेक्षा होती कारण जिथं मॅचला गिअर अप करायचं होतं गिअर बदलायचा होता. 3 षटकामध्ये 30 धावा म्हणजे ऍव्हरेज स्कोअर पर्यंत तुम्ही होतात परंतु अजून चांगला स्कोअर बनवायचा असेल तर सेट बॅट्समन हा मैदानामध्ये राहणं गरजेचं होतं. त्याच्याकडून चांगल्या शॉटची अपेक्षा होती परंतु इथे करण ऐनवेळी बाद झाला आणि आता बघायचे पुढचे फलंदाज कशी फलंदाजी करतायत. खरं तर जितकी षटकं कमी असतात ना सामन्याची तेवढं तुम्हाला सेट व्हायला वेळ कमी मिळतो आणि त्यामुळं खेळाडूंसमोरचं आव्हान अधिक अवघड होतं की त्यांना पहिल्या चेंडूपासून मिडल करणं ही निश्चित अवघड गोष्ट आहे. आम्ही सूर्यकुमार यादवला तुम्ही बघितलं असेल तो पहिल्या चेंडूला मिडल ऑफ द बॅट करतो आणि तशी अपेक्षा आहे इतर येणाऱ्या खेळाडूंकडून. इथे मात्र चेंडू मिस होतोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव धाव फलकावरती 31 धावा षटक मात्र चौथं येवाना सुरू झाले. स्वराज अंतिम षटकामध्ये आपल्याला गोलंदाज पाहायला मिळतात. पहिल्या चेंडूवरती आली विकेट रायझिंग स्टार हा गोलंदाज आहे एक नवीन सितारा सोलेगाव टीमचा. ओव्हर द विकेटने खूप चांगला फटका फक्त दिशा दिली जबरदस्त आपल्याला फटका पाहायला मिळतो नटराज स्टाईलनं ओमकार पाटील ने पाठवला चेंडू स्वार लक्ष्य दिशेनं बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. अशा फटक्यांची या षटकामध्ये गरज आहे. स्लॉग ओव्हर्स मध्ये मोठे फटके हे संघासाठी लाभदायी ठरतात शुभदायी ठरतात आणि तिथेच पहिला चेंडू निर्धाव खेळल्यानंतर ओमकारनं हा एक जबरदस्त तडाखा दिलेला आहे. टायमिंगचा सुरेख वापर त्याने केला आणि चेंडूला दिशा दिली 6 धावांसाठी. परंतु त्याच दिशेनं खेळण्याचा प्रयत्न मात्र आता चेंडू मिडविकेटला भरपूर वेगानं गेला तेवढी चांगली फिल्डिंग देखील चेंडूची उचलून फेक करेपर्यंत 3 धावेचा प्रयत्न ओमकारने देखील केलाय आणि 3 धावा मात्र पळून काढल्यात. खूप चांगलं कॉर्डिनेशन आपल्याला पाहायला मिळतं. धाव घेण्यासाठी कॉर्डिनेशन खूप गरजेचं आहे मैदानाच्या म्हणजे मैदानाच्या आतमध्ये आणि तो कॉर्डिनेशन आपल्याला पाहायला मिळतोय या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. कॉर्डिनेशन म्हणण्यापेक्षा इथं निल्सनला स्ट्राईक वरती आणण्यासाठी ही धाव घ्यायचा अट्टास केला होता परंतु मराठीमध्ये म्हणे देव तारे त्याला कोण मारे किंवा किस्मत मेहरबान तो बल्लेबाज पहलवान. इथं ओमकार आपल्या क्रीज मध्ये पोहोचला सुरक्षित. नक्कीच हा पावसाळी क्रिकेट आहे. स्वराजनं आज मात्र जास्तीत जास्त कॅमेरामॅनचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलंय. आजचा हायलाइट तो इव्हिनिंगला नक्कीच जाणार आहे भरपूर युट्यूबला. त्याच्यानंतर स्वराज संघाची धावसंख्या स्कोर बोर्ड वरती आपल्याला 41. पुन्हा एकदा आता मात्र रनवे मध्ये प्रॉब्लेम येत असताना धावसंख्या स्कोर कार्डवरती 41 आहे. पुढचा चेंडू यावेळेचा हा फटका हवेत खेळत तिकडे फिल्डर उपस्थित आहेत प्रयत्न ते देखील नक्कीच करतील झेल पकडण्याचा मात्र झेल झाला ड्रॉप. आता चेंडूची उचलून फेक केली जाईल तोपर्यंत मिळतील या अजून इथं 3 धावा आणि अंपायरचा इशारा हा चौथा देखील षटक कम्प्लीट झाला. 4 ओव्हरचा खेळ संपलाय आणि 4 ओव्हरच्या अखेरीस संघाची धावसंख्या मात्र आपल्याला पाहायला मिळते 44 वरती आणि 45 टार्गेट या मॅच मध्ये हा सामना जिंकण्यासाठी सोलेगाव टीमला. तर अजिबात वेळ नाही घेता लगेचच फिल्डिंग लावून घ्यायची आगासन संघ आणि सोलेगाव टीम आपण लगेचच आपले 2 सलामीवीर फलंदाज पाठवायचे. यापुढे आपण टॉस कडे जाऊ या दोन्ही टीमच्या कॅप्टनने लवकरात लवकर आमच्या टॉस बॉक्स मध्ये येऊन रिपोर्ट करायचा आहे. लगेचच इनिंग ब्रेक मध्ये कंपल्सरी टॉस केला जातो आपण या टॉस बॉक्स मध्ये. आपण बघतोय दुसऱ्या फेरीच्या लढती आणि विशेष म्हणजे आज दुपारच्या 17 नंतर ग्राउंड मध्ये असा काही एक प्रकारचं चैतन्य आलेलं आहे की प्रत्येक मॅच ही शेवटच्या चेंडूपर्यंत जाते प्रत्येक मॅच चुरशीची होते आणि त्यामुळे स्पर्धेची उत्कंठा देखील वाढते चरणसीमेवरती हा उत्साह पोहोचतोय. क्षेत्ररक्षणासाठी चला ताबडतोब आगासन संघ सोळेगाव फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरेल. आगासन ताबडतोब आपण क्षेत्ररक्षणासाठी मैदानामध्ये या. दरम्यान पुढच्या सामन्याचा टॉसची घोषणा देखील होते.
सापर्डे विरुद्ध उत्तर शिव हा दुसऱ्या फेरीचा तिसरा सामना, यानंतर नाणेफेकीचा कौल होईल. दोन्ही संघाच्या संघनायकांना मी विनंती करतो आपण टॉससाठी चला. तर दरम्यान दुसरा सामना मैदानामध्ये सुरू आहे. आगासन संघाने चार षटकामध्ये चांगली फलंदाजी दाखवली, 44 धावा. पहिलं षटक त्यांच्यासाठी थोडंसं अवघड होतं, आशिषनं फक्त 7 धावा मोजल्या होत्या, परंतु विकीच्या षटकामध्ये 14 धावा, विक्रांतच्या षटकामध्ये 10 धावा आणि स्वराजच्या शेवटच्या षटकामध्ये देखील 13 धावा. अशा चार षटकांचं गोलंदाजीचं पृथ्थकरण राहिलं. दरम्यानच्या काळामध्ये फलंदाजीमध्ये करणनं पुन्हा एकदा सातत्यपूर्ण 18 धावांचं योगदान दिलं, तर ओमकारनं शेवटी आला परंतु 12 धावा, तर निल्सननं देखील 9 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. चार षटकामध्ये 11 धावांच्या सरासरीनं 44 धावांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. 45 धावांचं आव्हान समोर आहे. आव्हान निश्चित मोठं आहे की छोटं आहे हे प्रत्यक्षात फलंदाज मैदानामध्ये उतरल्यानंतर समजेल, परंतु आव्हानाचा सामना करण्यासाठी दोन्ही संघ आता मैदानामध्ये तयार आहेत. बाहू दोन्ही संघांचे फुरफुरत आहेत, उत्स्फूर्तपणे दोन्ही संघ मैदानामध्ये दाखल होतील आणि पुन्हा एकदा एका घनघोर युद्धाची नांदी मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळेल. चला या षटकांची लढत आहे. टॉससाठी लगेच यायचं तर शिव आणि सापारडे टीमने यायचंय आणि मी विनंती करतोय ताईंना, ताई देखील तुमच्या शुभ हस्ते टॉस वगैरेला जाणार आहे आणि सर तुम्ही देखील यायचंय, पांडुरंग संते सर तुम्ही देखील यायचंय, कारण कॅप टॉस तर केला जाईलच आणि काल जी आपण कविता तुमच्यावर आम्ही ऐकवली होती ताईंना सुद्धा ऐकू द्या. ताईंनी ऐकली आहे की नाही ऐकली माहीत नाही, पण ती एक छोटीशी कविता आपण या टॉस बॉक्समध्ये पेश करणार आहोत. टॉस तर केला जाईलच, लगेच दोन्ही कॅप टीमच्या कॅप्टन यायचंय. उत्तर शिव आणि सापर्डे टॉससाठी यायचंय, तोवर मी कविता तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. हाती घेतली आहे समाजसेवा, हाती घेतली आहे समाजसेवा, हाच आहे पूर्वजांचा ठेवा. यांच्याकडे आलेल्या सर्वांचं काम बनते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते. खेळाडूंना जवळ करणं हाच आमचा ध्यास, खेळाडूंना जवळ करणं हाच आमचा ध्यास. किंग ट्रॉफीचे औचित्य साधले त्यासाठी खास. चार दिवसीय क्रिकेटचे जत्रेचे लाडके प्रणेते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते. वैयक्तिक पारितोषिक तसेच मालिकावीर बाईकचे बक्षीस, वैयक्तिक पारितोषिक तसेच मालिकावीर बाईकचे बक्षीस. सर्वांसाठी जेवण आणि संघासाठी लाखाचे बक्षीस. उत्सर्गरचे आयोजन सर्वांना भुरळ घालते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते. डीजे विशाल मात्रे यांचा सिंहाचा वाटा, डीजे विशाल मात्रे यांचा सिंहाचा वाटा. VCCने लावला आयोजनामध्ये कामाचा सपाटा. आयोजनाच्या बाबतीत जनता एकच नाव गुणगुणते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते. या वाढदिवसासोबत तुमचा प्रत्येक वाढदिवस आनंदी जावो, या वाढदिवसासोबत तुमचा प्रत्येक वाढदिवस आनंदी जावा. तुमच्या माध्यमातून हा समाजसेवेचा वटवृक्ष बहरत राहावा. दादांना तुमच्या सर्वांकडून शुभेच्छा देणे तर बनते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते, नाव माहीत आहे ना पांडुरंग संते. चला आपण टॉस करणार आहोत लगेच. सापर्डे उत्तर शिव टीमचा कॅप्टन आलेला आहे, तर मी सापर्डे टीमच्या कॅप्टनला नम्र विनंती करू इच्छितो की टॉस बॉक्समध्ये आमचे पाहुणे आलेले आहेत टॉससाठी, तर प्लीज कुठलाच वेळ वाया न करता टॉससाठी या प्लीज. मी पुन्हा एकदा विनंती करतो सापर्डे टीम कॅप्टन टॉससाठी लगेच या, कारण वेळ नाही आहे आपल्याकडे आणि वेळेचं नियोजन किंग ट्रॉफीच्या आयोजकांनी खूप उत्तमरित्या केलेलं आहे. तर या ठिकाणी या स्पर्धेचा नियम आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जर संघनायक वेळेत उपस्थित राहिला नाही तर बॉलची पॅनल्टी आपल्याला दिली जाईल, कृपया नोंद घ्या. चांगला चेंडू होता उजव्याच्या बाहेर, यष्टी रक्षकाकडे जातोय वळसा घालून यष्ट्यांना निर्धाव. धावफलकावरती धावा असतील त्या 6. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिला चौकार, दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा आणि हा चेंडू निर्धाव. सुरुवात चांगली आहे, दमदार आहे. उजव्याच्या बाहेर चेंडू आहे, फलंदाजाने तो सोडून दिला, निश्चित चांगला चेंडू. या चल ना, नाणेफेक झालेली आहे, उत्तर शिव संघ नाणेफेक जिंकलेली आहे आणि ते थोड्या वेळात निर्णय होती. पुन्हा एकदा आपण या कमेंट्री बॉक्स मध्ये बॅक टू क्रिकेट, बॅक टू कमेंट्री बॉक्स. थँक्यू. माझ्या समेत राहुल सर या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित प्रकारे या चार षटकामध्ये बनवायच्या आहेत 45 धावा आणि पहिल्या षटकामध्ये सुरुवात चांगली होती. पाहायचंय 11 धावांची सरासरी प्रत्येक षटका पाठीमागं पाहिजे आणि इथे 7 धावांपर्यंत पोहोचत आहेत. विराज
विराज मुंडे अगासन संघाचा हा गोलंदाज धडाडीचा गोलंदाज आघाडीचा गोलंदाज चांगली गोलंदाजी पहिल्या दोन चेंडूमध्ये सहा धावा खर्च झाल्यानंतर त्याने आपला हात आखडता घेतला आणि आता जास्त खर्च करून उपयोगाचं नाही पुढच्या तीन चेंडूमध्ये त्याने केवळ एक धाव खर्च केली या वेळेस डाव्या एष्टीवर चेंडू आहे पंच डीजे ब्राव अर्थात विशाल म्हात्रे सर अजिबात माफ करणार नाही वाईड चेंडू ठरेल एका अतिरिक्त धावेबरोबर धावफलकावरती आठ धावा सरासरीला जवळ पोहोचणं पाठलाग करताना महत्त्वाचं ठरतं आणि इथे आपण बघतोय की सरासरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न निश्चितच केलेला आहे तो चोळेगाव संघाने चोळेगाव विरुद्ध आगासन अशी ही लढाई ओहो इथे पाहायचंय विकेट टू विकेट बॉल होता गुडलेन स्पॉट वरून चेंडूला खरंतर पंच करायचं होतं स्क्वेअर लेगला तिथे प्रयत्न फसला निर्धाव चेंडू ठरला आणि एक अप्रतिम षटकाची सांगता झालेली आहे पहिल्या दोन चेंडूमध्ये महागडा ठरला होता तिथून पुढे त्यानं कमबॅक केलं आणि खूप चांगली गोलंदाजी दाखवली हिंदी चित्रपटातला हिरो तुम्ही बघता पहिल्यांदा व्हिलनकडून मार खातो आणि नंतर एकदा का रक्त कुठंतरी निघालं की मग तो त्या व्हिलनवरती तुटून पडतो आणि तो नंतर अर्थात तोच हॅपी एंड होतो परंतु इथे या षटकाचं हॅपी एंड असंच झालेलं आहे की अखेर या षटकाच्या अखेर आठ धावा खर्च झाल्यात आणि चांगली सुरुवात म्हणेल मी ती आगासन संघासाठी चोळेगाव संघ आठ वरती पोहोचतोय राहुल सर माझ्या समवेत आहेत निश्चित पुढे अठरा चेंडू शिल्लक आहेत आणि विजयाचं समीकरण परत जर बघितलं आपण तर 37 धावांची अजूनही गरज आहे मॅच अजूनही आपल्याला ही बॅलन्स पाहायला मिळते आणि विक्रांतचा खेळ या मॅच मध्ये खूप महत्वाचा असेल नरेश सर कारण का विक्रांतनं पहिल्या मॅच मध्ये खूप चांगली बॅटिंग केली होती आणि यंदाचा आपण जर हंगाम बघितला तर रबर बॉल फॉर्मॅट मध्ये विक्रांतकेने चांगली बॅटिंग करतोय नाही निश्चित हे स्किल वेगळं आहे रबर बॉल क्रिकेटमध्ये वेगळ्या स्किलने तुम्हाला खेळावं लागतं बाउन्स जास्त असतो चेंडूचा स्पीड भयानक असतो आणि त्याचबरोबर इथे मी बऱ्याच वेळा बघितलंय की चेंडूच्या गतीचा वापर करून ज्यावेळेस आपण अलीकडे स्कूपचे शॉट बघतो मला कालपासून स्कूपचा शॉट एकही बघायला मिळाला नाही तर खेळाडूंनी असे फटके देखील ट्राय करायला हरकत नाही कारण ते फटके तुम्हाला निश्चित धावा मिळवून देतील पण निश्चित त्यासाठी सराव गरजेचा आहे तुम्ही आत्ता आलात आणि एकदम स्कूपचा प्रयत्न केला मॅचमध्ये तर ते शक्य होणार नाही तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास आजमवायचा असेल तर तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आणि सरावानेच माणूस परिपूर्ण परिपक्व होतो तर तशा फटक्यांचा सराव केल्यानंतरच तुम्ही मैदानामध्ये वापरू शकता दरम्यान दोन दिवसामध्ये मला तरी स्कूपचे फटके बघायला मिळाले नाहीत धावफलकावरती आठ धावा षटक दुसरं नागराजच्या हातामध्ये चेंडू आहे वाह परत एकदा नागराजचा अजून एक भेदक चेंडू होता दाहक चेंडू होता भयानक तिखट चेंडू होता हा काय नागराज गोलंदाजी करतोय तीन धावा माफ करा तीन चेंडू टाकले एकही धाव दिली नाही म्हणजे धावा खर्च करण्याच्या बाबतीमध्ये तो किती चेंगट आहे भारतीय गृहिणी सुद्धा इतक्या चेंगट नसतात किंवा इतक्या काटकसर करत नसतात एवढी काटकसर त्याने केली चेंडू खूप आकाशामध्ये उंच आहे यष्टीरक्षक खूप वेगाने चेंडूपर्यंत पोहोचेल फेक होईल परंतु एकच धाव या ठिकाणी अपेक्षित आहे आणि धावफलक देखील हळूच पुढे जाईल तो नऊ धावा भारतीय महिलांची आपण चर्चा करत होतो आपल्या प्रत्येकाला अनुभव आहे की घरात येणारा प्रत्येक रुपया हा योग्य पद्धतीनेच खर्च कसा होईल योग्य बाबींवरच खर्च कसा खर्च होईल याच्या कटाक्षाने त्या बघत असतात आणि काटकसर शिकावी तर ती भारतीय महिलांकडून आणि इथे आम्ही बघतोय या मैदानामध्ये त्यांना सुद्धा काही मार्गदर्शन करू शकेल अशी गोलंदाजी मैदानामध्ये नागराजकडून आम्ही बघतोय वाह पुन्हा तितकाच सुरेख चेंडू आहे उजव्याच्या थोडासा बाहेर होता आखूड टप्प्याचा चेंडू हा लाईन मध्ये येत पुल करण्याचा प्रयत्न परंतु वेग इतका भन्नाट होता की फटका खेळण्याच्या अगोदर चेंडू निघून गेला होता या गोष्टी आपण बघतोय धावफलकावरती इथे पुन्हा धावा आहेत नऊ या षटकामध्ये कमालीची गोलंदाजी नागराजकडून फक्त एक धाव त्यानं खर्च केलेले आहेत आणि हा शेवटचा चेंडू उजव्या इष्टीच्या बाहेर बराचसा बाहेर वाईडचा इशारा थोडासा भरकटला यावेळेस फलंदाजाच्या कक्षेच्या बाहेर टाकायचा प्रयत्न आहे खरं तर ज्यावेळेस लिमिटेड ओव्हरचे मॅचेस आल्या वन डे आलं त्यानंतर टी ट्वेंटी आल्या आता हंड्रेड गेम्स येत आहेत तर यामध्ये काय होतं गोलंदाज शरीरापासून लांब चेंडू टाकायचा प्रयत्न करतात एकदम जास्तीत जास्त लांब चेंडू राहील याची काळजी घेतात कक्षेत देत नाही चेंडू पुन्हा निर्धाव चेंडू वाईड आहे पुन्हा वाईड आहे एक अतिरिक्त धाव अजून एकदा धावफलकावरती आहेत आणि धावफलक पुढे अकरावरती पोहोचलाय दुसऱ्या षटकामध्ये पूर्वी तुम्ही जर
जे समीक्षक असतील किंवा समालोचक असतील यांचं समालोचन ऐकलं असेल, जे टेस्ट क्रिकेटला कॉमेंट्री करतात, विकेट टू विकेट गोलंदाजी केली पाहिजे हा एक मंत्र असायचा प्रत्येक समालोचकाचा असायचा खेळाडूंना, विकेट टू विकेट गोलंदाजी करा. पण लिमिटेड ओव्हर्स विशेषतः टी ट्वेंटीनं तो फॉर्मॅट पूर्ण बदलून टाकलेला आहे. तुम्ही जितका लांब टाकता येईल तेवढा लांब टाका, कारण फलंदाजचा कक्ष चेंडू असेल तर फलंदाज चेंडू ग्राउंडमध्ये ठेवत नाही. आणि तीच संकल्पना तेच न आडाखे इथे सुद्धा कायम ठरतात आणि त्यामुळं लांब चेंडू टाकायचा प्रयत्न होतोय. 11 धावा 2 षटकांचा खेळ संपला. अप्रतिम गोल षटकाची सांगता. 5 चेंडूमध्ये 1 धाव खर्च केली, त्यानंतरचे 2 वाईड आपण पाहिले. 3 धावा एकंदरीत या षटकामध्ये आलेल्या आहेत. आणि चोळेगाव संघ जो खरं तर पहिल्या षटकामध्ये सुरुवात चांगली झाल्यानंतर अडखळला, मला वाटतं त्यांच्यासमोर अजून आव्हान समोर केलेलं आहे. राहुल सरांकडे आपण जाणार आहोत. 2 षटकामध्ये 11 धावा आणि आता समीकरण पूर्ण बदललंय. 2 षटकामध्ये 34 धावांची गरज राहील. त्याचं कारण चांगली गोलंदाजी. आता समीकरण बघतो आपण, थोडस अवघड झालंय चोळेगाव टीम साठी. त्याचं कारण चांगली गोलंदाजी. पहिल्या षटकामध्ये विराज मुंडेने चांगली गोलंदाजी केली, त्याच्यानंतर सेकंड ओव्हर मध्ये देखील नागराज मुंडेने चांगली गोलंदाजी केली. आता आपल्याला ओमकार पाटील या षटकामध्ये पाहायला मिळतील गोलंदाज. नागराजची गोलंदाजी चांगली म्हणता येणार नाही, ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. तिथं त्यानं अधिक चांगला एफर्ट दिलाय आणि त्यामुळेच कदाचित आगासनचा संघ हा सामन्यामध्ये मांड ठोकून आहे. वाईट चेंडू, मांड त्याने सामन्यावरती मजबूत बनवलेली आहे, ती सैल होणार नाही याची काळजी त्यांना घ्यावी लागेल. आणि पाहिजे चोळेगाव संघ हा कसं प्रति आक्रमण करेल जेणेकरून त्यांना देखील विजयाच्या शक्यता निर्माण होतील. 2 षटकामध्ये तसं पाहिलं तर 34 धावा खूप मोठ्या आहेत. पुन्हा एकदा बाउन्सर होता हा आणि इथं 1 बाउन्सची घोषणा पंचांकडून होईल. चेंडू डोक्यावरून गेला, या अगोदरच 1 बाउन्सची घोषणा केलेली. डोक्यावरून गेला तरच वाईड किंवा नो असू शकेल, परंतु तो जर डोक्याच्या खाली असेल तर रबर बॉल क्रिकेटमध्ये तो नो बॉल ठरत नाही, तो वाईड बॉल ठरत नाही. धावफलकावरती आपण बघतोय धावा आहेत त्या. 12 धावा ओमकार पाटील गोलंदाजी मार्कवर. आखू टप्प्याचा चेंडू, वा बेधुंद फटका होता हा 6 धावांसाठी सीमारेषेबाहेर. पत्रा तोड षटकार इथे आम्ही बघतोय. खूप लांबवर आणि खूप दिमागदार हा फटका होता. अशा फटक्यांची गरज आहे, परंतु जे फटके असे ठराविक अंतराने नाही तर ते सातत्याने आले पाहिजेत जेणेकरून निश्चित प्रकारे एक चांगल्या स्थितीमध्ये पोहोचू शकेल चोळेगाव. धाव फलकावरती आहे. धाव 18 धावा षटक 3 सुरू असताना. ओहो, परत एकदा ज्या गोष्टीची आम्ही चर्चा करत होतो की कॉन्सिक्युटिव्ह सिक्सेस आले पाहिजेत आणि इथे तेच सिक्सेस बघायला मिळत आहेत. लागोपाठचा 2रा ब्लास्ट इथे फलंदाज विक्रांतच्या बॅटमधून. विक्रांतविषयी मी मगाशी चर्चा केली, मगाशीच माहिती मी प्रेक्षकांना देखील दिली. या वर्षीचा हंगाम पावसाळी फॉर्मॅट रबर बॉल फॉर्मॅटमध्ये भन्नाट फॉर्ममध्ये विक्रांत पाटील आहे आणि त्याचा फॉर्म त्याचा क्लास तुम्हाला पाहायला मिळतो. कारण का जेव्हा आपण त्याची मुलाखत घेतली ओपनिंग केली तेव्हा त्यांनी सांगितलं की सराव मी कंटिन्यू करतोय. म्हणजे 1 ते 2च खेळाडू असेत की मी त्या महिन्याची सराव करतो आणि या मैदानावरती जास्तीत जास्त खेळतो विक्रांत पाटील. आपण बघितलं होतं पहिल्या चेंडूवरती विक्रांतनं षटक चौकार ठोकून सुरुवात केली होती, परंतु मधले 7 चेंडू तो डॉट खेळला होता. त्यानंतर त्याने 2 षटकार खेचलेले आहेत आणि जो मधला गॅप राहिला होता तो गॅप भरून काढण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. अजूनही 1-2 मोठे फटके या षटकामध्ये अपेक्षित असतील या संघासाठी. धावफलक वेगानं पुढे जातोय, 25 वरती पोहोचलेला आहे आणि विजयासाठी अजूनही 20 धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील मात्र 8 चेंडू आणि 20 धावा. लक्ष्याच्या दिशेनं योग्य पाठलाग सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. टार्गेट ध्येय निश्चित असेल तर यश मिळवणं निश्चित सोपं असतं, परंतु ध्येयाच्या पर्यंत जाण्यासाठी खर तर ज्या चिकाटीची गरज असते, ज्या धाडसाची गरज असते, ते धाडस विक्रांत पाटीलकर निश्चित आहे. धावफलक 1ने पुढे हळू जाईल. धावफलकावरती 26 धावांची नोंद होते. 7 चेंडू 19 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. विक्रांत पाटील एक असा व्यक्ती आहे की जो विजय आणि आगासन यांच्यामध्ये उभा आहे. आगासन विजयाच्या
शिखरावरती उभे असतील ते, परंतु विक्रांत हा त्यांच्यासाठी अडसर ठरू शकतो, अडचणीत त्यांना आणू शकतो. ओहो, परत एकदा आकाशामध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक फाईन लेगला. ओ, झेल सुटतोय जीवदान विक्रांतला. तुझे पता है तूने किसका कॅच छोडा है. विक्रांत ज्यानं या अगोदर दोन षटकार ठोकलेले आहेत, एक चौकार ठोकलेला आहे, आणि विक्रांतचा झेल त्याने बघितलंय. शेवटच्या क्षणी त्याने नजर काढून घेतली, चेंडूच्या खाली तो व्यवस्थित पोहोचला नाही, आणि झेल घेण्याचं सदोष तंत्र तिथं बघायला मिळालं. त्याने ज्या पद्धतीचे हातांची रचना केली होती ती सुद्धा सदोष होती, चुकीची होती, आणि त्याचमुळे हा झेल ड्रॉप होतोय. तर खरं तर मी बघत असतो की पूर्वी काय असायचं की लॉंग स्टॉप असायचं, म्हणजे थर्डमॅन आणि फाईन लेग हे क्षेत्ररक्षक संघातले जे दुय्यम क्षेत्ररक्षक तिथे उभे केले जायचे, परंतु अलीकडे खूप चांगले क्षेत्ररक्षक ते ठेवावे लागतात. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघू शकतो, पहिल्या षटकामध्ये निश्चित थोडीशी आघाडी घेतली होती इथे चोळेगाव संघानं, परंतु दुसऱ्या षटकामध्ये आगासन संघानं प्रचंड आघाडी घेतली होती. त्या षटकामध्ये केवळ 3 धावा खर्च केल्या होत्या त्या गोलंदाज नागराजनं, परंतु तिसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा इथे चोळेगाव संघानं आघाडी घेतली. आणि या लेवलवरती आपण जर बघितलं तर धावा 27 नोंदवले जात आहेत, 3 षटकामध्ये 32 धावसंख्येवरती आपण बघितलं होतं आगासन संघाला, आणि या षटकापर्यंत 27 पर्यंत पोहोचले. शेवटच्या षटकामध्ये त्यांना आवश्यकता आहे ती 18 धावांची, 6 चेंडू 18 धावा अशी लढत मैदानामध्ये आपण बघू शकतो. अलॉंग द कार्पेट लॉंग ऑनला चेंडू, 1 धाव इथे. ओहो हो, क्या किया आपने, पुन्हा चुका होत आहेत. खरं तर मॅच जिंकायची असेल तर विक्रांत जास्तीत जास्त नॉन स्ट्राईकवरती राहील याची काळजी घ्यावी लागेल, परंतु विक्रांतला नॉन स्ट्राईकवर ठेवण्याची वेळ आली होती. तिथे पुन्हा तुम्ही विक्रांतला स्ट्राईकवरती आणून आपल्या पायावरच दगड मारून घेतलाय असं म्हणणंही गैर ठरणार नाही. पायचे विक्रांत हा एकमात्र असा खेळाडू आहे की प्रतिस्पर्ध्याच्या दाढेतून सामना घास बाहेर काढू शकतो. दाढेतून म्हणता नाही, आता त्याने जठरालाच हात घातलाय डावेष्टीच्या बाहेर. यावेळेस विशाल म्हात्रे सरांचा इशारा येतोय वाईड आहे, या चुका देखील टाळाव्या लागतील. शेवटचे 5 चेंडू शिल्लक आहेत, विजयाचं समीकरण आलंय. 5 चेंडू 15 धावा, 5 चेंडू मध्ये 15 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा सामन्यानं करवट बदलली आहे. आकाशामध्ये चेंडू, मिस टाइम शॉट, मिड विकेट की लॉंग ऑन, तिथं घेतला सुरेख झेल. ओंकार पाटील, ओंकार पाटील न घेतला सुरेख झेल, आणि विक्रांतच्या एका चांगल्या खेळीचा अस्त झालेला आहे. योग्य वेळेस त्यांनी बळी मिळवण्यात यश मिळवलं, आणि मला वाटतं विजयाच्या शक्यता सुद्धा त्यांनी आता इथे निर्माण केलेल्या आहेत. तर उत्तर शिवसंघ पुढच्या इनिंगमध्ये, पहिल्या इनिंगमध्ये पुढच्या मॅचच्या बॅटिंग करणार आहे. तर कुशल स्पोर्ट सापाडे आपल्याला फिल्डिंग करायचे, आपण सज्ज राहायचं. टॉस उत्तर शिव टीमच्या कॅप्टननं जिंकला होता, तर ते बॅटिंग करणार आहेत. तर कुशल स्पोर्ट सापाडेचे पुरस्कर्ते आमचे पिंटा पाटील यांचं देखील शुभागमन झालं आहे, गणेश भोर यांचं देखील शुभागमन झालंय, कपिल देखील आलेत, आणि आमचे शिवलक मित्र निल्सन मडवी यांचं देखील शुभागमन झालं. आपलं देखील हार्दिक स्वागत. बघा, मैदानामध्ये नवीन फलंदाज, त्यांच्यावरती जबाबदारी आता खूप मोठी आहे. 4 चेंडूमध्ये त्यांना बनवाव्या लागतील 15 धावा, आणि आज सकाळपासून हे पॉसिबल झालेलं आहे. या अगोदरचा आपण सामना बघितला, विशेष म्हणजे खार्डी संघाविरुद्ध जी मॅच आपण पाहिली उत्तर शिव संघाची, 2 चेंडूमध्ये 6 धावा असताना षटकार ठोकला गेला होता. या अगोदरचा सामना देखील तितकाच चुरशीचा झाला होता, सोनारपाडा विरुद्ध संदप. त्या सामन्यामध्ये देखील शेवटच्या चेंडू पर्यंत झुंज आपण पाहिली, आणि तिथे मात्र संदप संघाने पुढे आगेकूच केलेली आपण बघितली. तर या सामन्यामधून देखील अशाच काही निर्णायक चमत्काराची अपेक्षा आहे. चेंडू आकाशामध्ये उंच, क्षेत्ररक्षक तिथे, चेंडू खाली, आणि इथे चोळेगाव संघाच्या आशांना मला वाटते ठेस लागते. विजयाचं अंतर जे आहे ते मात्र आता खूप वाढलेलं आहे. 30 धावा धावपलकावरती अजूनही 15 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक असतील फक्त 2,
दोन चेंडू आणि 15 धावा खरं तर वाईट नो किंवा अशा प्रकारच्या काही एक्स्ट्राची त्यांना आता आवश्यकता असेल, पण इथे एक मात्र आपण म्हणू शकतो निश्चित प्रकारे की आगासन संघानं या सामन्यावरती पकड मजबूत बनवलेली आहे. दोन चेंडूमध्ये 15 धावा आणि ही पकड ते सहजासहजी ढिली होऊ देणार नाही, निष्ठू देणार नाहीत गोलंदाज कुणाल गोलंदाजी मार्कवरती. खूप चांगली मॅच होती. विक्रांतच्या फलंदाजीनं मॅचमध्ये काहीशी रंगत निर्माण झाली होती. आज 24 धावांची खेळी 19 चेंडू 18 चेंडूमध्ये विक्रांतनं उभी केली आणि परंतु ती खेळी संघाला मात्र पैलतीर दाखवू शकली नाही, विजयाचा किनारा दाखवू शकली नाही आणि संघ अडचणीत येऊन पोहोचलेला आहे. शेवटचा चेंडू इथे शिल्लक असेल, 15 धावांची गरज, मोठ्या विजयाच्या दिशेनं मार्गावरती आरूढ आहेत ते आगासन. दुसऱ्या फेरीमध्ये बाहेरची कड इथे मात्र षटक संपेल आणि याचबरोबर चोळेगाव संघाची जी वाटचाल होती ती इथे खंडित होते. त्या संघाला पराभवाचा धक्का बसतोय. आम्ही आपलं मनापासून आभार मानतो. खूप चांगले खेळतात आपण या स्पर्धेमध्ये, तर विजयी संघ आगासन यांचं मनापासून कौतुक असेल आणि त्यांना तिसऱ्या फेरीसाठी शुभेच्छाही असतील. नवीन सामना आपल्या समोर येतोय तो कुशल स्पोर्ट सापर्डे विरुद्ध उत्तर शिव. दोन्ही संघांचे विजय हे अनपेक्षित विजय होते. वेळप्रसंगी पिछाडीवरून दोन्ही संघांनी आघाडी घेतलेली आहे. पराभव छायेत असताना त्यांनी विजयाच्या मार्गावरती ते आलेले आहेत आणि दिमाखदार विजय नोंदवल्यानंतर दोन्ही संघ आता इथे दुसऱ्या फेरीमध्ये एकमेकांच्या समोर उभे राहतील.